नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे रेल्वे स्थानकातील अतिरिक्त प्रवाशांचा वाढणारा भार लक्षात घेता ठाणे मुलुंड दरम्यान नवीन रेल्वे स्थानकाची निर्मिती व्हावी यासाठी शिवसेनेच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्न सुरू होते. खासदार राजन विचारे यांनी खासदार झाल्यानंतर प्रथम या नवीन रेल्वे स्थानकाच्या मंजुरीसाठी रेल्वेमंत्री सदानंद गौडा यांच्याशी पत्रव्यवहार सुरू ठेवून प्रत्येक अधिवेशनात हा मुद्दा उचलून धरला जायचा. त्यानंतर रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांना देखील वारंवार भेटून विनंती करण्यात येत होती. एकदा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांना ठाण्यात येऊन ठाणे रेल्वे स्थानकाची ऐन गर्दीच्या वेळी होणारी प्रवाशांची घुसमट प्रत्यक्ष दाखवण्यात आली होती. या रेल्वे स्थानकाला नवीन रेल्वे स्थानकाची नितांत गरज असल्याचं निदर्शनास आणून दिलं होतं. महापालिकेने तयार केलेल्या प्रस्तावाचं सादरीकरण रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांना दाखवण्यात आलं होतं. त्यानंतर रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी या कामकाजासाठी श्री महेश कुमार गुप्ता या नोडल ऑफिसरची नेमणूक केली होती. तो नोडल ऑफिसर महानगरपालिका अधिकारी यांच्यासमवेत मेंटल हॉस्पिटलच्या प्रत्यक्ष जागेवर पाहणी करण्यात आली. त्यानंतर रेल्वे महाव्यवस्थापक एस के सूद, महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल तसंच रेल्वे अधिकारी वर्ग यांच्यासमवेत एक ना अनेक बैठका घेण्यात आल्या होता. महापालिकेने नेमलेल्या कन्सल्टंटकडून आराखड्यात आवश्यक ते फेरफार करून रेल्वे महाव्यवस्थापक यांची 27 मे 2016 रोजी मध्य रेल्वेकडून मंजुरी मिळवण्यात घेण्यात आली होती. त्यानंतर या स्थानकासाठी आवश्यक असणारी जागा मिळवून घेण्यासाठी महापालिकेने पुढाकार घेऊन शासनाच्या आरोग्य विभागाकडे पाठवण्यात आली होती. परंतु ही जागा आरोग्य खात्याकडनं मिळण्यास विलंब लागत असल्याकारणाने आरोग्य खात्याचे मंत्री डॉक्टर दीपक सावंत आणि प्रधान सचिव प्रदीप व्यास यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार सुरू ठेवला होता. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक घेऊन महापालिकेने तयार केलेल्या 3 पर्यायांपैकी 1 पर्याय निवडावा अशी विनंती करण्यात आली होती. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासमवेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना आरोग्य खात्याकडनं हा प्रस्ताव तात्काळ आरोग्य खात्याकडून मागवून घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घ्यावा अशी विनंती पत्राद्वारे करण्यात आली होती. त्यावर आरोग्य विभागाने TDRच्या माध्यमातून मनोरुग्णालयाचा विकास करणार या धर्तीवर ती जागा महापालिकेला हस्तांतरित केली. नुकतीच मंत्रिमंडळाची मंजुरी त्यासाठी मिळाली आहे. खासदार राजन विचारे यांनी खासदार झाल्यापासून 4.5 वर्षात केलेल्या पाठपुराव्याला आता यश आलं आहे. त्यामुळे खासदार राजन विचारे यांनी ज्यांच्या सहकार्याने हे सफल झालं त्या माजी रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, रेल्वे महाव्यवस्थापक, ठाणे महानगरपालिका आयुक्त संजीव जयस्वाल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शिवसेना नेते युवासेना प्रमुख श्री आदित्य ठाकरे, आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत, पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यासह सगळ्यांचे आभार व्यक्त केले आहेत. त्या आयुष्यातलं सर्वात मोठं काम या लोकसभेचा खासदार म्हणून मला हे मंजूर झालं. त्याबद्दल मलासुद्धा या ठाणेकरांबरोबर त्या रेल्वे प्रवाशांबरोबरच मलासुद्धा मोठा आनंद होतोय की या 4.5 वर्ष मेहनत केल्यानंतर या ठाणे शहराचा सर्वात मोठा महत्त्वाकांक्षी असा हा न्यू ठाणे रेल्वे स्टेशनचा प्रकल्प मंजूर झालेला आहे. यासाठी आर्थिक निधीसुद्धा आपल्याकडे आलेला आहे. हे जे काल मी स्वतः रेल्वेचे GM शर्मासाहेब यांना भेटून त्याचा नोडल ऑफिसरसुद्धा नेमणूक केलेली आहे आणि आराखडे या 8 दिवसामध्ये मंजूर करून या कामाचं टेंडरसुद्धा निघणार आहे आणि मला वाटतं या महिनाभरात या कामाला नक्कीच सुरुवात होईल आणि ठाणेकरांचं स्वप्न हे साकार होणार आहे. दरम्यान ठाणे मुलुंड दरम्यान नवीन रेल्वे स्थानकाचं काम जलद गतीने मार्गी लावण्यासाठी खासदार राजन विचारे हे सातत्याने प्रयत्नशील होते. ही आरोग्य खात्याची जागा महापालिकेला हस्तांतरित करण्याचं काम अखेरच्या टप्प्यात सुरू आहे. हे निदर्शनास येताच मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक DK शर्मा यांची भेट घेऊन त्यांना ही जागा लवकरच हस्तांतरित होणार आहे. या रेल्वे स्थानकाच्या मार्गिकेला लागणारे 120 कोटी टप्प्याटप्प्याने महापालिका येत्या 8 दिवसांमध्ये सुपूर्द करणार आहे. त्यासाठी आपण या निविदेच्या कामाची लवकरात लवकर पूर्तता करून घ्यावी जेणेकरून येत्या काही दिवसात या कामाचं भूमिपूजन होऊन या स्थानकाचं काम लवकर मार्गी लागेल अशी पत्राद्वारे विनंती खासदार राजन विचारे यांनी केली आहे. कच्छ पागडी कुना सिरे या कार्यक्रमाचं आयोजन आगामी 14 तारखेला करण्यात आलं आहे. गेल्या
2006 पासून या कार्यक्रमाचं आयोजन शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष आणि कच्छ अस्मिता मंचचे अध्यक्ष श्री सुरेश कडा यांच्या पुढाकाराने करण्यात येतं. विविध स्तरावर नैपुण्य दाखवणाऱ्या व्यक्तींचा, तज्ज्ञांचा, विविध राजकीय पक्षातील मान्यवर प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील उच्च पदाधिकारी यांच्या हस्ते कच्छ पगडी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. त्यांनी केलेल्या चांगल्या कामाची पावती त्यांना दिली जाते. तसंच या कार्यक्रमाद्वारे त्यांचा आत्मविश्वास आणि समाजातील कार्याची गोडी वाढवण्याचं काम केलं जातं अशी माहिती श्री सुरेश गडा यांनी दिली. सन 2006 पासून 2016 पर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे समाजसेवा करणाऱ्या, शैक्षणिक आणि वैज्ञानिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या, व्यापार क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या अनेक मान्यवरांना आजपर्यंत कच्छ पगडींनी सन्मानित करण्यात आलं असल्याची माहिती देखील श्री सुरेश गडा यांनी दिली. यंदा देखील हा कार्यक्रम आगामी शनिवारी 14 तारखेला आयोजित करण्यात आला आहे. गडकरी रंगाचे नेते होणाऱ्या या कार्यक्रमाला पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहतील अशी माहिती श्री सुरेश गडा यांनी दिली आहे. शनिवारी रात्री 9 वाजता गडकरी रंगाचे नेते आम्ही आमचा नवीन सण आषाढी बीज आम्ही हा उत्सव साजरा करणार आहोत. ह्या कार्यक्रमामध्ये जसं आपला महाराष्ट्रात लावणी हा कार्यक्रम असतो तसा आमचा डायरो कार्यक्रम असेल. ह्या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रातील जे आमच्या समाजातील लोकांनी भरीव कामगिरी केलेली आहे त्यांना आम्ही कच्ची पागडी घेऊन त्यांचा आम्ही गौरव करणार आहोत. बनावट सोन्याचे दागिने तयार करून ते खरं असल्याचे भासवून विविध फायनान्स कंपनी, पतपेढी तसंच नागरिकांना एकंदर 13,45,000 रुपयांना गंडा घालणाऱ्या इसमांना अटक करण्यात ठाणे पोलिसांना यश आलं आहे. कळवा पोलिसांनी ही कामगिरी बजावली आहे. सदर आरोपींकडून सुमारे 1,000 ग्रॅम म्हणजेच 1 किलोग्रॅम वजनाचे बनावट दागिने, रोख रक्कम हस्तगत करण्यात आली असल्याची माहिती आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. मुथूट फायनान्स कळवा, मुथूट फायनान्स नौपाडा, मुथूट फायनान्स दादर, मुथूट फायनान्स माझगाव मुंबई, रत्नागिरी येथील लक्ष्मी बाळासाहेब नागरी सहकारी पतसंस्था आणि यादवराव घा ग्रामीण शेती सहकारी पतसंस्था अशा संस्थांना या भामट्यांनी आत्तापर्यंत फसवलं आहे. या संदर्भामध्ये रासबिहारी नित इमांना, त्याचप्रमाणे लियाकत अब्दुल कादीर शेख, अनिकेत चंद्रकांत कदम आणि सुशांत निशिकांत साळवी यांना पोलिसांनी अटक केली आहे. तेलाचा दीप लाविता खंड देवा पुढती, दिव्यास पाहून लक्ष्मी येते घेऊन सात्विक शांती. पितांबरी दीपशक्ती तीळ तेलाचाच लावा देवांपुढे दिवा, कमी तेलात काजळीशिवाय अधिक प्रकाश मिळवा. ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे सभापती माननीय श्री राम रेपाळे साहेबांना तमाम मित्रांच्या वतीने, कार्यकर्त्यांच्या वतीने आणि शिवसैनिकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी कायम उपलब्ध असणारे माननीय नगरसेवक आणि ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे सभापती श्री राम रेपाळे साहेबांना पुनश्च एकदा तमाम मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. बस बस रोक दो. कितने हुए भाई साहब? सर 55 रुपये. 55 रुपये? हाँ ये लीजिए. सर छुट्टी नहीं है. छुट्टी तो मेरे पास भी नहीं है. तो एक काम कीजिए सर, UPI के किसी भी एप्लीकेशन से आप पे कर दीजिए. मेरा वर्चुअल ID पीछे लिखा हुआ है. अच्छा ओके ओके.
हम यूपीआई को सपोर्ट करते हैं। मेरा देश, मेरा देश, मेरा देश। आषाढी बीज अर्थात कच्छी नवीन वर्षाच्या निमित्ताने कच्छ अस्मिता मंच आणि श्री सुरेश कडा सादर करीत आहेत कच्छ पागडी कुना शिरे कच्छ वागड आणि लोहाणा समाजातील विविध क्षेत्रामध्ये नेत्रदीपक कामगिरी केलेल्या मान्यवरांचा सन्मान सोबतीला कच्छी डायरो हा सांस्कृतिक कार्यक्रम पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे खासदार श्री राजन विचारे महापौर सौ मीनाक्षी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती कच्छ पागडी कुना शिरे दिनांक 14 जुलै 2018 सायंकाळी गडकरी रंगायतन ठाणे आयोजक श्री सुरेश कडा फॅशन मीन्स बॅरॉन फॅशन मीन्स बॅरॉन मेन्स वेअर की जी जान बॅरॉन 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 आली लग्न सराई कपडे खरेदीची झाली घाई अहो मग काळजी कसली बॅरॉन आहे ना बॅरॉन मेन स्टुडिओ हो बॅरॉन मध्ये सुरू आहे खास लग्न सराईचा महासेल महासेल हो 50% महासेल इथे मिळेल ब्लेझर सूट शेरवानी जोधपुरी इंडो वेस्टर्न कुर्ता सूट फॉर्मल्स पार्टीवेअर शर्ट आणि ट्राउझर्सच्या असंख्य व्हरायटीज बॅरॉन मेन स्टुडिओ आमंत्रण हॉटेल जवळ जिल्हा परिषदेसमोर स्टेशन रोड ठाणे दूरध्वनी 9619685353 मेन्स वेअरचा सरताज बॅरॉन मेन स्टुडिओ फॅशन मीन्स बॅरॉन फॅशन मीन्स बॅरॉन मेन्स वेअर की जी जान बॅरॉन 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 चार दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसाचा फटका साकेत पुलाला पडला होता आणि या पावसामुळे साकेत पुलाला तडे गेले होते मात्र ज्यावेळी साकेत पुलाला तडे गेल्याची माहिती कळताच प्रशासनाने या ठिकाणी अतिशय युद्धपातळीवर कामाला सुरुवात केली मुंबई आणि नाशिक परिसराला जोडणारा हा अत्यंत महत्त्वाचा पूल आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक या पुलावरून होत असते त्यामुळे या पुलाला तडे गेल्याची माहिती मिळताच तातडीने प्रशासनाने या ठिकाणी कामाला सुरुवात केली जिल्हाधिकारी डॉ महेंद्र कल्याणकर यांनी या संदर्भात तातडीने राष्ट्रीय महामार्ग पोलीस आणि संबंधित यंत्रणांना प्रत्यक्ष ज्या ठिकाणी जाऊन परिस्थितीची पाहणी करण्याची सूचना दिल्या होत्या राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता श्री महाजन यांनी आपल्या पथकासमवेत साकेत पुलाची पाहणी केली दरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी केवळ हलकी वाहनं या मार्गाने सोडली होती मात्र केवळ 4 ते 5 तासांच्या अवधीत राष्ट्रीय महामार्गने स्टील प्लेटिंग करून सदरहू तडा बंद केला आणि वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आली या पुलाच्या रस्त्याला पडलेल्या या तड्यामुळे पुलाच्या बांधकामाला कुठलाही धोका नाही हे श्री महाजन यांनी स्पष्ट केलं असून याबाबतीत कुठलाही अफवा पसरवू नयेत अशी सूचना देखील केली आहे गेल्या 4 दिवसांपासून ठाणे शहरामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसाने ठाणेकरांचं जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत केलं होतं मात्र आज सकाळपासून पावसाने काही प्रमाणात विश्रांती घेतली असली तरी पावसाच्या हलक्या सहरी शहरामध्ये सुरू होत्याच मात्र असं जरी असलं तरी दुपारच्या वेळेस सूर्यनारायणाने दर्शन दिल्याने काही काळ सुखद ऊन देखील ठाणेकरांनी अनुभवलं गेल्या 4 ते 5 दिवसांपासून ठाणे शहराच्या आकाशामध्ये सूर्य उगवलाच नव्हता त्यामुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना पावसाचा त्रास जाणवू लागला होता काही ठिकाणी पावसामुळे नुकसान देखील झालं आहे नौपाडा प्रभाग समिती ज्या शाहू मार्केटच्या इमारतीमध्ये आहे त्या इमारतीच्या जिन्यावरील स्लॅबचं प्लास्टर सकाळी पडल्याचं निदर्शनास आलं मात्र या घटनेमध्ये कुठल्याही प्रकारची जीवित हानी झालेली नाही अथवा कोणी जखमीही झालेलं नाही दरम्यान वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार ठाणे पालघर आणि रायगड परिसरामध्ये आज देखील काही ठिकाणी जोरात पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे त्याचप्रमाणे उद्या देखील हेवी रेनफॉल अर्थात अतिवृष्टीचा इशारा वेधशाळेच्या वतीने देण्यात आला आहे मरावे परी अवयव रूपी उरावे
अवयव दानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला। त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली। अवयव दानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा। लक्षात ठेवा, आपला अवयव दानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे। अवयव दानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा। समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित। कचऱ्याचा फोटो काढून टीएमसीला पाठवला, एरवी लाईक साठी 10 फोटोज पोस्ट करतो, तर मग क्लीन ठेवण्यासाठी एक फोटो का नाही? आफ्टर ऑल आय लव्ह माय सिटी। डाउनलोड करा स्वच्छता ऍप, तुम्हाला कचरा दिसल्यास लगेच फोटो काढून अपलोड करा आणि बनवा ठाणे शहराला स्वच्छ सर्वेक्षण 2018 मध्ये नंबर 1। गेल्या काही दिवसांपासून सातत्याने पर्यटकांच्या नदीमध्ये आणि पाण्याच्या प्रवाहामध्ये बुडून जाण्याच्या घटना, वाहून जाण्याच्या घटना समोर आल्यानंतर डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांनी या सर्व दुर्घटना टाळण्यासाठी जिल्ह्यातील धबधबे, तलाव, धरणं या ठिकाणी पर्यटकांसाठी प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत। पावसाळ्यातील जिल्ह्यातील ठिकठिकाणच्या पर्यटनस्थळी, विशेषतः धबधबे, तलाव, धरणे या ठिकाणी गर्दी होऊन अपघात होतात, पर्यटकांना जीव गमवावे लागतात, हे लक्षात घेऊन हे आदेश देण्यात आले आहेत। ठाणे तालुक्यातील येऊर येथील धबधबे, त्याचप्रमाणे सर्व तलाव, कळवा, मुंब्रा रेतीबंदर, मुंब्रा बायपासवरील सर्व धबधबे, गायमुख रेतीबंदर, घोडबंदर रेतीबंदर या ठिकाणी आणि जिल्ह्याच्या इतरही भागात असलेल्या धबधबे, त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी अपघात होऊ शकतात अशा ठिकाणी 1 किलोमीटर परिसरामध्ये पर्यटकांना धबधब्यावर जाणं, खोल पाण्यात उतरणं, दरीचे कठडे, धोकादायक वळणे, अशा ठिकाणी सेल्फी काढणं, मद्य बाळगणं, मद्यधुंद होऊन या ठिकाणी प्रवेश करणं, या सार्वजनिक ठिकाणी महिलांची छेडछाड, टिंगल, टवाळी, मोठ्या आवाजात संगीत यंत्रणा वाजवणे, धबधब्याच्या परिसरामध्ये दुचाकी, चारचाकी, सहाचाकी वाहने घेऊन जाणं, ध्वनी, वायू, जलप्रदूषण करणं याबाबतीत प्रतिबंध करण्यात आला आहे। येत्या शुक्रवार दिनांक 13 जुलै रोजी निज ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी होणारं खंडग्रास सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्याचं पंचांगकर्ते खगोल अभ्यासक दाकरू सोमण यांनी सांगितलं आहे। याविषयी अधिक माहिती देताना त्यांनी भारत प्रमाण वेळेप्रमाणे हे सूर्यग्रहण सकाळी 7:18 सुरू होणार आहे आणि सकाळी 9:44 हे ग्रहण संपणार आहे। हे सूर्यग्रहण अंटार्क्टिकाचा काही भाग, तस्मानिया, ऑस्ट्रेलियाचा दक्षिण भाग आणि स्टेवॉर्ट बेटे येथून दिसणार आहे। त्यानंतर शुक्रवार दिनांक 27 जुलै रोजी होणारं खग्रास चंद्रग्रहण भारतातून दिसणार असल्याचं श्री सोमन यांनी दिलेल्या माहितीत म्हटलं आहे। तर मंडळी, आजचा हा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा। मात्र तत्पूर्वी ठाणे वर्तमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेअर करा, कारण यूट्यूब हे मीडियम हे भविष्यातलं माध्यम आहे। ठाणेकर नागरिक, मग तो ठाणे शहरामध्ये असला, मुंबईमध्ये असला, नाशिकमध्ये असला, अगदी परदेशात कुठेही जरी असला, तरीही ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल तो बघू शकतो। त्यामुळे अगदी परदेशातले देखील अनेक ठाणेकर हे आज आमच्याशी कनेक्ट झाले आहेत। त्यामुळेच ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल आपण बघत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा। तोपर्यंत धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।